मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खजूर मिल्कशेक। कसा बनवायचा आहे पाहून आपण आधी खजूर घालणार आहे। खजूर मिल्कशेक बनवायचा आहे आपल्याला। मी इथे 1 वाटी खजूर बी काढून घेतलेला आहे। इथे मी 1 वाटी हे म्हणजे अर्धी वाटीच आहे आंब्याचा आपण पल्प घेतलेला आहे काढून। आणि थोडेसे हे बदामचे तुकडे घेतलेले आहेत। हे तुम्ही काजूचे घातले तरी चालतील। 200 मिलीलिटर दूध घेतलेलं आहे। आपण थोडं थोडं करून घालणार आहोत। मी इथे 2 चमचे साखर घालतेय। तुम्हाला जसं गोड हवं असल्यास तुम्ही साखर त्याच्यामध्ये ऍड करू शकता। घातलेलं आहे आता बाकीचं सगळं दूध घालून। आपलं मिल्कशेक इथे रेडी झालेलं आहे। खूप छान कलर आला आणि थिकनेस आलाय। हे आपल्याला डाएट साठी खूप छान आहे। आपण ह्याला सर्व करूया। खजूर मिल्कशेक आहे आणि तुम्ही आंब्याच्या जागी इथे केळी पण वापरू शकता, कारण आंब्याचा सीझन ऑफ सीझन असेल तर तुम्ही केळी इथे वापरू शकता। रेसिपी कमी साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे। उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा। ट्राय करून मलाही सांगा कशी झाली।